हा का नाव का विराट कोहली होयो का कच्चे लिंबू सांगा कच्चे लिंबू कच्चा लिंबू ह्यो विराट कोहली काय रे साधी चिंच होई का साकार लायलेली चिंच साधी चिंच काय होय सांग आमका होई साकार लायलेली या, त्याच्यात. हा. कबड्डी होई का क्रिकेट होई कबड्डी का क्रिकेट आता क्रिकेट खेळ तू कबड्डी दी कबड्डी आम्ही कोण धोनी का शमी धोनी असं. का काय का सुक्या का वाला वाला दी ए चले बाबा पुढे कोण काय तो क्रिकेट आम्ही खेळतो क्रिकेट आणि नावान ती मी पट्ट दे बाई आमची टीम ही ह्याची सॉगले भाईची टीम ए ये रे बॉल होय तुमका बॅट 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 या अरे राव ए सांग हा पान का सुपारी पान दी पान ऍक्टिव्ह होई का स्प्लेंडर होई स्प्लेंडर स्प्लेंडर घातले सर बाबा झाला तो म्हणून आणि हो मग ए बॅ यो काय तो यो यो का तो यो काय आहे मग सुक्या तो दी तो तो बाबू बाबू चल वा बरं आला हे थोडे गेलं रे पियुष चला, अशी आमची टीव्ही पडतं चला खेळा